Dear students, I am Dr. Rajiv Sapre. This is lecture number 22 about the chapter Trigonometry Part 2. See, in previous lecture, we have seen some problems where we are using factorization formula and doing calculations. Now, we will solve some more problems about factorization formulae. We are actually discussing solved problems. So we will discuss now this example 3, the first part of that. See, what they have asked is prove that, show that. Okay, show that sine 8x plus sine 2x divided by cos 2x minus cos of 8x. You have to show this as cos of 3x. Okay, so now how to do this? See, if you start with left hand side, which is equal to sine 8x plus sine of 2x divided by cos of 2x minus cos of 8x. म्हणजेच तुम्हाला जर ही स्ट्रक्चर बघितलं तर साइन 8x प्लस साइन 2x याच्यावरून मला काय आठवलं पाहिजे, साइन c प्लस साइन d अशा टाईपचा तो स्ट्रक्चर आहे. आणि इथे बघा कॉस ऑफ समथिंग मायनस कॉस ऑफ समथिंग म्हणजेच कॉस c मायनस कॉस d. मग आता फॉर्म्युले बघा, साइन c प्लस साइन d चा काय फॉर्म्युला आहे, 2 साइन c प्लस d अपॉन 2 इंटू कॉस ऑफ c मायनस d अपॉन 2. आणि हे जे कॉस c मायनस कॉस d आहेत ते आहेत मायनस किंवा 2 साइन c प्लस d अपॉन 2 इंटू साइन ऑफ d मायनस c अपॉन 2. ते यूज करा इथे. फक्त आता इथे तुम्ही ज्यावेळी हा इथे न्यूमरेटरला फॉर्म्युला यूज करणार त्यावेळी c आणि d दोज विल बी रिप्लेस्ड बाय 8x अँड 2x. सो दिस कम्स आउट टू बी 2 साइन. आता हे डायरेक्टली करूया, c प्लस d अपॉन 2 म्हणजेच काय होणार, 8x प्लस 2x 10x अपॉन 2 म्हणजेच 5x इंटू कॉस ऑफ c मायनस d अपॉन 2 म्हणजेच काय 8x मायनस 2x म्हणजे 6x झाले भागिले 2 म्हणजे 3x. देन डिवायडेड बाय काय होईल बघा, कॉस c मायनस कॉस d चं इथे वापरायचं आहे मला, कॉस 2x मायनस कॉस 8x म्हणजेच काय हा फॉर्म्युला. सो इट विल बी 2 साइन c प्लस d बाय 2 म्हणजेच काय होणार 5x हे 2x अधिक 8x 10x भागिले 2 म्हणजेच 5x आणि गुणिले साइन ऑफ d मायनस c बाय 2. तर साइन d मायनस c बाय 2 म्हणजे काय होणार बघा, d म्हणजे 8x आहे वजा ते 2x 8x वजा 2x d मायनस c हा d आहे ना आणि हा c आहे त्यामुळे 6x झालं भागिले 2 म्हणजे 3x होणार. ठीक आहे, म्हणजे हे 2 कॅन्सल होतील, साइन 5x कॅन्सल होतील, कॉट ऑफ 3x यू विल गेट. सो प्रॉब्लेम शुड बी कॉट ऑफ 3x नॉट कॉस. सॉरी, दिस शुड बी कॉट ऑफ 3x. राइट, देयर इज अ printing error in the book. It should be cot of 3x. Let us see what is their answer. Correct. See, it is cot of 3x. By mistake it is given there cos of 3x. Okay, so now this is equal to right hand side. Very simple. Knowledge of formulae is the only thing that is needed. Okay, coming to next problem. See now, second part of that solved exercise. Second part, what they are asking to show, sine of 2 alpha plus sine 2 beta then divided by sine 2 alpha minus sine 2 beta.
you have to prove this is equal to tan of alpha plus beta upon tan of alpha minus beta. Okay, so let us see what to do. We start with left hand side. What is that? Sine of 2 alpha plus sine of 2 beta divided by sine of 2 alpha minus sine of 2 बीटा. म्हणजेच तुम्हाला लगेच लक्षात यायला पाहिजे की न्यूमरेटरसाठी मला साइन सी प्लस साइन डी हे सूत्र वापरायचं आहे, साइन डी, आणि डिनॉमिनेटरसाठी साइन सी मायनस साइन डी. मग आता हे साइन सी प्लस साइन डी म्हणजेच काय होणार बघा, 2 साइन सी प्लस डी अपॉन 2 इंटू कॉस ऑफ सी मायनस डी अपॉन 2, आणि दिस इज साइन सी मायनस साइन डी, दिस इज 2 कॉस सी प्लस डी अपॉन 2 साइन ऑफ सी मायनस डी अपॉन 2 असे हे फॉर्म्युले. म्हणजेच काय होईल बघा, इफ आय यूज हिअर न्यूमरेटरला काय होईल बघा, 2 साइन म्हणजेच इथे काय होणार, 2 साइन सी प्लस डी म्हणजेच काय 2 अल्फा प्लस 2 बीटा डिवायडेड बाय 2 इंटू कॉस ऑफ सी मायनस डी म्हणजेच 2 अल्फा मायनस 2 बीटा डिवायडेड बाय 2. व्हेरी सिंपल. डिवायडेड बाय नाव व्हॉट, साइन सी मायनस साइन डी म्हणजेच हे 2 कॉस सी प्लस डी अपॉन 2 म्हणजेच काय 2 अल्फा प्लस 2 बीटा डिवायडेड बाय 2 इंटू साइन ऑफ 2 अल्फा मायनस 2 बीटा डिवायडेड बाय 2. म्हणजेच काय होणार बघा, 2 टाइम्स साइन ऑफ अल्फा प्लस बीटा, हे जे आहे ना 2 अल्फा प्लस 2 बीटा अपॉन 2, त्यातला 2 जर मी कॉमन घेतला तर ते 2 इंटू ब्रॅकेट अल्फा प्लस बीटा होईल अपॉन 2 म्हणजेच अल्फा प्लस बीटा मिळालं. तसंच इथे काय होणार, कॉस ऑफ अल्फा मायनस बीटा देन डिवायडेड बाय, इथे पण तसंच होणार 2 टाइम्स कॉस ऑफ अल्फा प्लस बीटा आणि साइन ऑफ अल्फा मायनस बीटा. राईट, नाउ इट इज इक्वल टू, आय विल कंटिन्यू द प्रॉब्लेम हिअर. इथे काय होणार बघा, हे 2 आणि 2 कॅन्सल होतील, हा साइन अल्फा प्लस बीटा अपॉन कॉस अल्फा प्लस बीटा म्हणजेच ते काय झालं, साइन अपॉन कॉस यू नो टॅन ऑफ अल्फा प्लस बीटा, आणि इथे कॉस अल्फा मायनस बीटा अपॉन साइन अल्फा मायनस बीटा. कॉस अपॉन साइन म्हणजेच काय, कॉट ऑफ अल्फा मायनस बीटा. परंतु आपल्याला राईट हँड साईडला टॅनच्या भाषेमध्ये पाहिजे, म्हणजे हा कॉट हा टॅनमध्ये कन्वर्ट करायचा. कॉट थिटा म्हणजेच काय असतं, 1 अपॉन टॅन थिटा, म्हणजेच एकूण काय होईल, टॅन ऑफ अल्फा प्लस बीटा आणि डिवायडेड बाय टॅन ऑफ अल्फा मायनस बीटा. So proved. This is what we want on the right hand side. This is what we want on the right hand side. Right? So very simple problems. याच्यामध्ये ग्रुपिंग करता आलं पाहिजे. आपणाला जी लेफ्ट हँड साईड दिली आहे त्याचा नीट अभ्यास आपणाला करता आला पाहिजे, त्याचं ऑब्झर्वेशन करता आलं पाहिजे. इमिजिएटली तुम्हाला असं क्लिक व्हायला पाहिजे की कोणता फॉर्म्युला मला यूज करायचा आहे. मग पुढची स्टेप नॅचरली ते फॉर्म्युले तुमचे पाठ आहेत का आणि त्याच्याही पुढे जाऊन ते आपण नीट इम्प्लिमेंट केले का, म्हणजे कुठे कॅल्क्युलेशन्समध्ये चुका नाही ना केल्या, हे सर्व आपण सांभाळलं ना की यातला कुठलाही प्रॉब्लेम सोपाच आहे. ठीक आहे. नाव कमिंग टू नेक्स्ट प्रॉब्लेम. हे सर्व सॉल्व्ड आहेत ना. दिस इज वी आर नॉट ॲक्च्युली मीन्स आय एम एक्सप्लेनिंग दोज प्रॉब्लेम्स टू यू, दॅट्स ऑल, नथिंग एल्स आय एम डुईंग. नाव हिअर see some more problems we will see from the solved exercises and let us try to work on them. Okay, now here see here, now this prove the following madla pahila part बघूया. See what is the problem. It is cos of 7x minus 5y plus cos of, it is not what, 7y minus 5x, and then divided by
साइन ऑफ 7x मायनस 5y प्लस साइन ऑफ 7y minus 5x, and you have to prove that this is equal to cot of x plus y. बघा, cot म्हणजे 1/tan एटसेट्रा एटसेट्रा सर्व आपल्याला पाठ पाहिजे. आता नॅचरली इथे तुम्ही जर लेफ्ट हँड साईड, मी लेफ्ट हँड साईड लिहितो सोल्युशन, जेव्हा तुम्हाला लिहिणार तुम्ही त्यावेळी तुम्हाला प्रथम आधी तुम्ही कुठून सुरुवात करताय, लेफ्ट हँड साईड, सो दॅट मस्ट बी रिटन. सो लेफ्ट हँड साईड इज इक्वल टू कॉस ऑफ 7x minus 5y plus cos of 7y minus 5x divided by sin of 7x minus 5y plus sin of 7y minus 5x. बरोबर ना? दिस इज व्हॉट यू हॅव. मग आता मला काय करावं लागेल, इमिजिएटली तुम्हाला असं जाणवलं पाहिजे की इथे मला कॉस सी प्लस कॉस डीचं सूत्र वापरायचं आहे आणि इथे साइन सी प्लस साइन डी. सो राईट डाऊन दोज थिंग्स. व्हॉट इज कॉस साइन सी प्लस साइन डी, जे मला डिनॉमिनेटरला यूज करायचं आहे. साइन सी प्लस साइन डी इज व्हॉट, 2 साइन सी प्लस डी बाय 2 डिवायडेड बाय कॉस ऑफ सी मायनस डी अपॉन 2, आणि न्यूमरेटरला वापरायचे कॉस ऑफ सी प्लस कॉस ऑफ डी. नाउ इट इज 2 कॉस सी प्लस डी बाय 2 इंटू कॉस ऑफ सी मायनस डी बाय 2. मग जर इथे ते मी वापरलं तर काय होणार बघा, न्यूमरेटरला मला हे वापरायचे कॉस सी प्लस कॉस डी. सो व्हॉट विल बी दॅट, 2 कॉस, बघा सी प्लस डी अपॉन 2 म्हणजेच काय, या दोघांचं ॲडिशन आणि अपॉन 2, 7x मायनस 5y प्लस 7y मायनस 5x डिवायडेड बाय 2 इंटू कॉस ऑफ सी मायनस डी म्हणजेच काय, यांचं सबट्रॅक्शन म्हणजेच काय होणार बघा, 7x मायनस 5y मायनस यांचं हे वजा करताय तुम्ही, म्हणजेच मायनस 7y प्लस 5x होणार. बरोबर ना? वजा करताना मायनसचं प्लस साईन होणार आणि अपॉन 2, देन होल थिंग डिवायडेड बाय साइन सी प्लस साइन डी म्हणजे हे सूत्र, म्हणजेच काय होणार, 2 टाइम्स साइन ऑफ सी प्लस डी अपॉन 2 म्हणजेच काय, 7x मायनस 5y प्लस 7y मायनस 5x डिवायडेड बाय 2 आणि इंटू कॉस ऑफ सी मायनस डी बाय 2 म्हणजेच ही क्वांटिटी 7x मायनस 5y मधून मी 7y मायनस 5x सबट्रॅक्ट करतोय, म्हणजेच काय, मायनस 7y प्लस 5x ॲज आय एक्सप्लेन्ड इन द प्रिव्हियस पार्ट अपॉन 2. मग आता हे कसं आहे बघा, हे 7x मायनस 5y मायनस 7y प्लस 5x अपॉन 2, इथे पण 7x मायनस 5y मायनस 7y प्लस 5x अपॉन 2. स्ट्रेटवे हे कॅन्सलच होणार आहे, पण ही क्वांटिटी आणि ही क्वांटिटी सेम आहे आणि दोन्ही ठिकाणी कॉस ऑफ दॅट क्वांटिटी, सो दे आर गोइंग टू कॅन्सल. मग आता उरलं काय बघा, हे 2 पण कॅन्सल करता येणार तुम्हाला. आता इथे काय उरलं, 7x मायनस 5x म्हणजे 2x उरले आणि मायनस 5y प्लस 7y म्हणजेच उलटं 7y मायनस 5y म्हणजे 2y. त्यामुळे हे काय उरलं बघा, कॉस ऑफ न्यूमरेटरला काय उरलं, 2 टाइम्स, बघा हे कसं आहे बघा, नीट कॅल्क्युलेशन बघा, हे 7x आणि हा मायनस 5x, हे बघा 7x आणि मायनस 5x, सो इट कम्स आउट टू बी, त्या टर्म्स मी जर एकत्र घेतल्या, अर्थात एवढं काही करण्याची गरज नाही, व्हेरी सिम्पल, हे कॅल्क्युलेशन फारच सोपं आहे. 7x मायनस 5x म्हणजे झाले 2x, बरोबर ना? सो इट इज 2x आणि 7y मायनस 5y म्हणजे ते झाले 2y आणि ह्याला डिवायडेड बाय 2 म्हणजेच हे x प्लस y आहे. त्यामुळे ही जी क्वांटिटी आहे
ही आपण सर्कल करूया याला. ही जी क्वांटिटी आहे ती काय आहे, एक्स प्लस वाय, म्हणजे ही पण एक्स प्लस वाय आहे. हे आणि हे सेम आहे ना न्यूमरेटरला. 7x - 5y आहे, इथे पण 7x - 5y प्लस 7y - 5x, सेम थिंग इज हिअर. सो दिस इज नथिंग बट कॉस ऑफ एक्स प्लस वाय. ओके, आणि डिव्हायडेड बाय साइन ऑफ एक्स प्लस वाय. सो कॉस अपॉन साइन म्हणजे कॉट ऑफ एक्स प्लस वाय, cot of x plus y. So this is what we are expected on the right hand side. So that is done. I hope you understood this. Very simple problem. Basically this is all depending on factorization formulae. Once you are strong with those formulae, these problems can be managed. Okay, so this is what we can do about this problem. Now next problem we will discuss. कॅल्क्युलेशन्स नीट होणं फार गरजेचं आहे, लक्षात घ्या. आता हा प्रॉब्लेम बघा, त्यातलाच दुसरा प्रॉब्लेम. त्याच्यात काय दिलंय बघा, लेफ्ट हँड साईडला साइन ऑफ 6 थीटा प्लस साइन ऑफ 4 थीटा अँड मायनस साइन 2 थीटा. यू हॅव टू प्रूव्ह दिस इक्वल टू 4 times cos of theta, cos of 2 theta, cos of 3 theta. मग काय होणार बघा. सो वी स्टार्ट विथ लेफ्ट हँड साइड. इट इज व्हॉट, साइन 6 थीटा प्लस साइन ऑफ 4 थीटा मायनस साइन ऑफ 2 थीटा. ओके, LHS इज इक्वल टू दिस. आता ह्या दोन टर्म्स आपण एकत्र घेऊया. या दोन टर्म्स एकत्र घ्या आणि तिथे साइन सी प्लस साइन डी यूज करा. सो इथे मी लिहितो साइन सी प्लस साइन डी. द फॉर्म्युला इज 2 साइन सी प्लस डी बाय 2 इंटू कॉस ऑफ सी मायनस डी अपॉन 2. सो वेन एवर आय यूज इट हिअर, हा तुमचा सी असेल, हा डी असेल. त्यामुळे काय होणार बघा, 2 साइन सी प्लस डी म्हणजे 6 थीटा प्लस 4 थीटा म्हणजे किती झाले, 10 थीटा अपॉन 2 म्हणजेच 5 थीटा. सो 2 साइन 5 थीटा इंटू कॉस ऑफ सी मायनस डी बाय 2 म्हणजेच काय, 6 थीटा मायनस 4 थीटा म्हणजे 2 थीटा अपॉन 2 म्हणजेच नुसतं कॉस थीटा. करेक्ट, वी आर क्लबिंग दिस 2 टर्म्स टुगेदर आणि तिथे मी हे सूत्र वापरतो आहे. ओके, आणि 2 साइन 5 थीटा कॉस ऑफ 4 थीटा असं हे मला मिळणार. आणि 6 थीटा मायनस 4 थीटा, बरोबर ना, 6 थीटा मायनस 4 थीटा म्हणजे किती झाले, 2 थीटा अपॉन 2 म्हणजे हे 2 साइन 5 थीटा कॉस थीटा असं झालं. लेट अस चेक वेदर आवर प्रॉब्लेम इज राईट. येस, इट इज राईट. ओके, नाउ व्हॉट, मायनस साइन 2 थीटा ही टर्म आहेच, वी कॅनॉट फॉरगेट दॅट. या दोघांच्या ऐवजी आपण हे लिहिलं, पण आपण आता काय करू शकतो बघा, 2 साइन 5 थीटा इंटू कॉस ऑफ थीटा मायनस हे जे साइन 2 थीटा आहे त्याचा फॉर्म्युला वापरा. बघा, साइन 2 थीटाचा काय फॉर्म्युला आहे, 2 साइन थीटा कॉस थीटा. त्याच्यामुळे तो फॉर्म्युला इथे वापरा, 2 साइन थीटा कॉस थीटा. म्हणजेच काय होईल, हे 2 कॉस थीटा इथे आहेत आणि हे इथे पण आहे 2 कॉस थीटा. सो दॅट यू कॅन टेक कॉमन. त्यामुळे 2 कॉस थीटा हे कॉमन येईल आणि मग ब्रॅकेटमध्ये इथली ही टर्म आणि मायनस ही टर्म म्हणजेच साइन 5 थीटा मायनस साइन थीटा. मग आता ह्यातलं जे साइन सी मायनस साइन डी आहे ते कसं लिहिता येणार आपल्याला, त्याचा फॉर्म्युला आहे आपल्याकडे, 2 कॉस ऑफ सी प्लस डी बाय 2 इंटू साइन ऑफ सी मायनस डी बाय 2. ॲक्च्युली ओके, this is by mistake we have written cos 2 theta here. See here, it is sin 2 theta. This is not cos, this is sin.
Now it is okay. 4 cos theta sin 2 theta cos 3 theta. That is right. Okay. So now here what happens? This is what 2 cos theta ही टर्म आहेच आणि इथे मला sin c मायनस sin d चा हा फॉर्म्युला यूज करायचा आहे. म्हणजेच काय होणार 2 टाइम्स cos ऑफ काय होणार बघा c प्लस d अपॉन 2 म्हणजेच 5 थिटा प्लस थिटा म्हणजेच किती झाले 6 थिटा अपॉन 2 म्हणजेच 3 थिटा इंटू साइन ऑफ c मायनस d बाय 2 म्हणजेच 5 थिटा मायनस थिटा म्हणजेच 4 थिटा अपॉन 2 म्हणजेच 2 थिटा. ओके. नाउ सी दिस 2 अँड दिस 2 मेक्स इट 4. नंतर हा कॉस थिटा आहेच इथे. मग ही टर्म लिहा साइन 2 थिटा. हा गुणाकाराचा आहे त्यामुळे कुठल्याही टर्म कुठल्याही क्रमाने लिहिल्या तरी चालतील. आपल्याला माहिती आहे 5 इंटू 4 आणि 4 इंटू 5 हे सेम असतं. सो वेदर यू राईट 5 इंटू 4 और 4 इंटू 5 इट इज गोइंग टू गिव्ह यू सेम आन्सर. तेच आपण इथे करतो. आपल्याला कन्व्हिनियन्स प्रमाणे आपल्याला जसं राईट हँड साईड पाहिजे आहे तसं ते चेंज करायचे. मग साइन 2 थिटा पाहिजे आधी मला म्हणून तो लिहिला आणि ही टर्म नंतर लिहा कॉस 3 थिटा. सो दिस इज हाऊ दिस प्रॉब्लेम कॅन बी डन. राईट. I hope you understood this. We will continue in the next lecture. Bye.